नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत। धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राइब करा। आज रविवार 6 ऑगस्ट सकाळी 6चे उजनी धरण अपडेट। उजनीच्या पाणी पातळीत संतगतीने वाढ सुरू असून काल शनिवार सायंकाळी 6 ते आज रविवार सकाळी 6 या 12 तासात उजनीत 0.40 टीएमसी पाणी जमा झाले। उजनीतील पाणीसाठा संतगतीने वाढत असल्याने उजनी धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे। उजनीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होण्यासाठी धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पावसाची गरज आहे। दौंड येथून उजनीत मिसळत असणाऱ्या विसर्गात वारंवार बदल होताना दिसत आहे। काल सायंकाळच्या तुलनेत विसर्गात सकाळी 465 क्युसेक्सने घट झाली। दौंडचा विसर्ग सकाळी 6 वाजता 9627 क्युसेक्स इतका झाला। सकाळच्या उजनी धरण अहवालानुसार धरण पाणी पातळी 491.6 मीटर, एकूण पाणीसाठा 1918.46 दशलक्ष घनमीटर म्हणजे 67.74 टीएमसी। त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 115.65 दशलक्ष घनमीटर म्हणजे 4.08 टीएमसी असून धरण टक्केवारी 7.62% झाली।